भगवंताजवळ नामाचे प्रेमच मागा. भगवंतापाशी मागणं करताना काय मागाल? तुम्ही त्यांच्याजवळ नामाचे प्रेमच मागा, दुसरे काही मागू नका. देवाजवळ मागणं मागताना चूक होऊ नये. एखाद्या शिक्षकाने विद्यार्थ्यांना वर्षभर उत्तम रीतीने शिकवले. परीक्षेच्या वेळी परीक्षक कोणते प्रश्न विचारायचा संभव आहे हे सांगून त्यांचे उत्तरही सांगून ठेवले. पण परीक्षक परीक्षा द्यायला आला असता प्रश्नाचे उत्तर विद्यार्थ्यांनीच द्यायचे असतात. तिथे शिक्षक हजर असला आणि विद्यार्थी उत्तर चुकीचे देतो आहे हे जर त्याला दिसले तर तिथे त्याला काही बोलता येत नाही. तशी माझी स्थिती आहे. म्हणून मागण्याचे काम तुम्हालाच करायचं आहे. तेव्हा त्यावेळी चुकीने काही भलतंच मागू नका. एवढा करिताच हा इशारा आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी त्यात भगवंताचे स्मरण ठेवावे. म्हणजेच बऱ्या वाईट गोष्टीचा परिणाम मनावर कमी होतो. मनुष्यावर संकटे आली की तो घाबरतो, परंतु परमेश्वराचे अस्तित्व मानणाऱ्यांना तर असे करणे योग्य नाही. एखाद्या लहान मुलाच्या बापाने डोक्यावर पांघरून घेऊन बागुलबुवा केला तर तो मूल भीते, पण पांघरुणाच्या आत आपला बापच आहे असे त्याला समजले की तो घाबरत नाही. त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने आपल्या बाबतीत घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टी परमेश्वराच्या किंवा आपल्या गुरुच्या इच्छेने होतात हे जाणून ठेवावे. म्हणजेच त्याला भीती वा दुःख वाटणार नाही. तसेच चांगल्या गोष्टी घडल्या तर त्याबाबत आनंद तर्कही होणार नाही. याकरिता सदा सर्व काळ भगवंताचे चिंतन करावे. आपल्या विचाराने ठरल्याप्रमाणे झाल्याने सुखच मिळते असं नाही. काही वेळेस आपल्या विचारांच्या उलट होऊनही मागूनही तसे झाल्याचे बरे वाटते. म्हणजे कोणत्याही गोष्टीचे सुखदुःख तात्काळ कळत नाही हेच खरे. म्हणून जरा वेळ थांबून सुख किंवा दुःख मानूया. कर्ज फेडताना जसा आपल्याला आनंद होतो तर ध्येय भोगताना आपल्याला आनंद झाला पाहिजे. प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडवणेच होय. आपला म्हणजे मी पणाचा नाश आणि प्रारब्धाचा नाश बरोबर होतो. प्रारब्धाने आलेला दुःखाचा दोष तुझ्याकडे नाही. जर त्या दुःखामुळे तुझे अनुसाधन टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्येच ठेव असे कुत्तेने भगवंताजवळ मागितले. यातील मर्म ओळखून वागावे आणि काहीही करून अनुसाधनात राहण्याचा प्रयत्न करावा. भगवंताला अशी प्रार्थना करावी की देवा, प्रारब्धाने आलेला भोग येऊ देत, पण तुझे अनुसाधन मात्र चुकू देऊ नकोस. बोला जय बाळूमामा.